Everyone, welcome to my YouTube channel Avinash Pawar EMRS. Today we are going to study class 9th English subject textbook Beehive, lesson number 6, My Childhood, by A.P.J Abdul Kalam, an extract from Wings of Fire. So, can you think of any scientist who have also been a statesman, means respected government leader? A.P.J Abdul Kalam, whose project in space, defense and nuclear technology guided India into 21st century, became our 11th president in 2002. तर A.P.J अब्दुल कलाम यांचा विंग्स ऑफ फायर ही जी कादंबरी आहे त्याच्यातील हा एक उतारा आहे. ही जी विंग्स ऑफ फायर आहे ती ॲटोबायोग्राफी आहे, आत्मचरित्र आहे A.P.J अब्दुल कलामांचं. ज्यांचे प्रोजेक्ट आपल्याला माहिती आहे ते स्पेसविषयी होते, त्याचबरोबर डिफेन्स, न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी याबद्दल होते, आणि जे आपले 11वे राष्ट्रपती 2002मध्ये होते. तर त्यांनी आपल्या ॲटोबायोग्राफीमध्ये विंग्स ऑफ फायर यामध्ये आपल्या चाइल्डहूडबद्दल सांगितलेलं आहे, बालपण सांगितलेलं आहे. चला तर अभ्यास करूया. आय वॉज बॉर्न इन टू अ मिडल क्लास तमिळ फॅमिली इन द आयलँड टाउन ऑफ रामेश्वरम in the erstwhile Madras state. My father, Jainulabuddin, had neither much formal education nor much wealth. Despite these disadvantages, he possessed great innate wisdom and a true generosity of spirit. आता इथे A.P.J अब्दुल कलाम सांगतात की मी एक मध्यमवर्गीय तमिळ फॅमिलीमध्ये रामेश्वरम येथे मद्रास राज्यामध्ये माझा जन्म झाला. अर्स्टवाईल मीन्स फॉर्मर, जे आधीचा मद्रास होता ते चेन्नई. आणि माझे जे वडील होते जैनुलाबद्दीन यांचं अतिशय फॉर्मल एज्युकेशनही चालेल, खूप सारं झालेलं नव्हतं, जास्त संपत्तीही नव्हती, एक मध्यमवर्गीय कुटुंब आमचं होतं. आणि हे जरी असलं, असे जरी आमचे डिसॲडव्हान्टेज असतील तरी असं आपण म्हणूया की त्यांच्याकडे काहीतरी वेगळं होतं, इनेट विजडम होता. इनेट विजडम म्हणजे इनबॉर्न क्वालिटी ऑफ फिलिंग वन्स नेचर, आणि ती होती ट्रू जनरॉसिटी ऑफ स्पिरिट, ज्याला म्हणूया जे दानशूर आहेत, उदार आहेत मनाने, असे ते होते. ही हॅड अ आयडियल हेल्पमेट इन माय मदर अशियम्मा. I do not recall the exact number of people she fed every day, but I am quite certain that far more outsider ate with us than all the member of our own family put together. आणि माझ्या वडिलांना मदत करणारी अशी अम्मा ही माझ्या आईचं नाव होतं. आणि मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे, परंतु दररोज आमच्या घरी खूप सारे लोक हे जेवणासाठी यायचे, कारण आमच्या वडिलांचा स्वभाव तसा चांगला होता, आणि म्हणून आमच्या फॅमिली मेंबरपेक्षा जास्त लोक हे दररोज तरी साधारणतः जेवणासाठी असायचे. आय वॉज वन ऑफ मेनी चिल्ड्रन, अ शॉर्ट बॉय विथ रादर अनडिस्टिंग्विश्ड लुक, born to tall and handsome parent. We lived in our ancestral house, which was built in the middle of the 19th century. आणि मग ते सांगतायत, मी अशा अनेकांपैकी एक असा मुलगा होतो, लहानसा मुलगा होतो. माझं लुक्स थोडंसं अनडिस्टिंग्विश्ड होतं, जे आपण म्हणूया सांगता येणार नाही असं, जे म्हणूया आपण की उंच आणि हँडसम, म्हणजे सुंदर असे पॅरेंट्स असतील, किंवा मम्मी उंच असं जन्माला येईल. आणि आम्ही आमच्या पूर्वजांच्या घरात राहत होतो, जे अत्यंत 19व्या शतकाच्या मध्यावरती जे बांधलेलं होतं. इट वॉज फेअरली लार्ज पक्का हाऊस मेड ऑफ लाईमस्टोन अँड ब्रिक ऑन द मास्क स्ट्रीट इन रामेश्वरम. आणि रामेश्वरममध्ये हे पक्का हाऊस आमचं हे होतं, जे विटांचं घर होतं, लाईमस्टोनचं होतं. असं हे आमचं मॉस्क रस्त्याच्या बाजूला हे आमचं हे घर जे होतं ते होतं. माय ऑस्टेरी फादर यूज टू अवॉइड ऑल इनएसेन्शियल कम्फर्ट अँड लक्झरी. तर इथे एक नवीन शब्द आहे, ऑस्टेरी मीन्स सिम्पल अँड स्ट्रिक्ट. सिम्पल, स्ट्रिक्ट अँड सिव्हिअर, कडक स्वभावाचे होते.
आणि म्हणून जे गरजेचे नाहीत अशा कोणत्याही भौतिक ज्या म्हणूया आपण सुविधा किंवा ज्या गोष्टी आहेत त्या कम्फर्ट देणाऱ्या असतात माणसाला, आराम देणाऱ्या असतात, अशा कोणत्याही गोष्टी माझ्या वडिलांना अजिबात बिलकुल आवडत नव्हतं. हावेवर ऑल नेसेसिटीज वेअर प्रोव्हाइडेड फॉर इन टर्म्स ऑफ फूड, मेडिसिन, क्लोथ. ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, मग ते कपडे असतील किंवा मग औषध असेल, किंवा मग जेवण असेल, रोजचं अन्न असेल, हे आम्हाला दिल्या जायच्या. इनफॅक्ट आय वूड से माइन वॉज अ व्हेरी सिक्युअर चाइल्डहूड बोथ मॅटर्नली अँड इमोशनली. आणि माझं चाइल्डहूड जे होतं, बालपण होतं, ते जे सुरक्षित होतं. मग जे आपण म्हणूया आपल्या जसं आपल्या मामाच्या गावाकडे असतं ना, आईकडे, आणि भावनिकदृष्ट्याही अतिशय सुरक्षित माझं बालपण हे होतं. द सेकंड वर्ल्ड वॉर ब्रोक आउट इन 1939 when I was 8 years old. For reason I have never been able to understand, a sudden demand for tamarind seed erupted in the market. I used to collect these seeds and sell them to a provision shop on Mosque Street. आणि मग ते सांगतायत की ज्यावेळेस दुसरं महायुद्ध सुरू झालं 1939ला, त्यावेळेस मी 8 वर्षाचा होतो. आणि मला हे कळलं नाही की ह्यावेळेस त्यांची जी काही मागणी जी आहे, टॅमराईन सीड्स आपण म्हणूया, चिंचेचे वगैरे झाडाचे असतात, बियाच्या असतात ना, त्याची मागणी बाजारामध्ये का वाटू लागली. आणि मग मी त्या गोळा करायचो आणि त्या एका शॉपमध्ये, जे मॉस्क रोडलाच होतं, त्या रोडला जाऊन त्या शॉपमध्ये जाऊन मी त्या विकायचो टॅमरिड सीड. अ डे कलेक्शन वूड फेच मी द प्रिन्सले सम ऑफ 1 आना. प्रिन्सले सम म्हणजे जनरस अमाऊंट. इथे एक आयरोनिक यूज केलेला आहे, उपहासात्मक यूज केलेला आहे. आणि मी संपूर्ण दिवसाचं माझं जे कलेक्शन आहे, त्या सीड्स ज्या आहेत, बिया ज्या आहेत, ते विकायचो आणि मला 1 आना त्याचा मिळायचा, जी की खूप आपण म्हणूया खूप जास्त रक्कम नव्हती. माय ब्रदर इन लॉ जलालुद्दीन वूड टेल मी स्टोरी अबाउट द वॉर विच आय वूड लॅटर अटेम्प्ट टू ट्रेस इन द हेडलाईन इन दिना मनी. आणि माझा भाऊ जो आहे, ब्रदर इन लॉ जलालुद्दीन, हे आम्हाला सांगायचे की युद्ध कसं चालू आहे, काय आहे. आणि नंतर मी दिनामंदी याच्या ज्या काही हेडलाईन्स आहेत, तर त्याच्यामधून मी ते आम्हाला समजायचं त्या बातम्यामधून. आर एरिया बीइंग आयसोलेटेड वॉज कम्प्लिटली अनअफेक्टेड by the war, but soon India was forced to join the Allied forces and something like a state of emergency was declared. आता आपला जो देश होता त्यावेळेस युद्धामध्ये जास्त प्रभावित क्षेत्र नव्हता, परंतु ज्यावेळेस इंडिया ह्या युद्धामध्ये उतरावं लागलं एलाइड फोर्सेसच्या बाजूने, मग त्यावेळेस राज्यामध्ये एमर्जन्सी किंवा आणीबाणी ही घोषित करण्यात आली. द फर्स्ट कॅज्युलिटी केम in the form of the suspension of the train halt at रामेश्वरम स्टेशन. आणि मग रामेश्वरम स्टेशनवर ज्या ट्रेन थांबल्या जायच्या त्या आता बंद केल्या. द न्यूजपेपर नाव हॅड टू बी बंडल्ड अँड थ्रोन आउट फ्रॉम द मुव्हिंग ट्रेन ऑन द रामेश्वरम रोड बिटवीन रामेश्वरम अँड धनुष्कोडी. आणि मग ट्रेनमधून ते न्यूजपेपर जे आहेत ते बाहेर फेकले जायचे. रामेश्वरम आणि धनुष्कोडी यांच्या दरम्यान जी ट्रेन चालायची, त्या ट्रेन तिथे ते फेकले जायचे. दॅट फोर्स्ड माय कझिन सामसुद्दीन हू डिस्ट्रीब्युटेड न्यूजपेपर इन रामेश्वरम. आणि मग मी सामसुद्दीन, माझा जो कझिन होता, त्याच्याबरोबर न्यूजपेपर मी रामेश्वरममध्ये लोकांमध्ये तिथं पोहोचवायचो, म्हणजे विकायचो. टू लुक फॉर अ हेल्पिंग हँड टू कॅच द बंडल अँड ॲज इफ नॅचरली आय फील्ड अ स्लॉट. सामसुद्दीन हेल्प्ड मी टू अर्न माय फर्स्ट वेजेस. आणि मग ते न्यूजपेपर आम्ही लोकांच्या घरी वाटायचो, बंडल मी कॅरी करायचो आणि त्याच्यामुळे मला पहिली जी माझी अर्निंग आहे, कमाई आहे, ह्याच्यातून झालेली आहे. हाफ अ सेंचुरी लेटर आय कॅन स्टील फील द सर्च ऑफ प्राईड इन अर्निंग माय ओन मनी फॉर द फर्स्ट टाईम. आणि आता मला असं वाटतं आहे की मला खरंच अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा की माझ्या कशा पद्धतीने मी माझी पहिली कमाई ही पैसे जे आहेत ते कमवलेले होते.
आता हे ॲलाइड फोर्सेस आलेले आहेत. ॲलाइड फोर्सेस म्हणजे आपण म्हणूया जसं काही आर्मी जे होते त्याच्यामध्ये UK, USA, रशिया, सेकंड वर्ल्ड वॉर त्याच्यातून इंडिया हा लढत होता ब्रिटनच्या बाजूने. ओके. Every child is born with some inherited characteristics into a specific socio-economic and emotional environment and trained in a certain ways by figures of authority. I inherited honesty and self-discipline from my father. आता ते म्हणतात की प्रत्येक मुलगा जो आहे काही जे वैशिष्ट्य आहेत ते आपल्या वारसाने आपल्याला मिळतात. मग ते आपल्या सामाजिक, आर्थिक किंवा भावनिक जे वातावरण असतं त्याच्यातून आपल्याला मिळतात. आणि जसं काही मला माझी जी काही ऑनेस्टी आहे आणि सेल्फ डिसिप्लिन, स्वयंशिस्त, प्रामाणिकपणा जो आहे तो माझ्या वडिलांकडून मिळाला. फ्रॉम माय मदर आय इनहेरिटेड फेथ इन गुडनेस. आणि आईवडिलाकडून मला चांगुलपणावर विश्वास हा वारसा हक्काने मला गुण मिळालेला आहे. अँड डीप काइंडनेस, आणि दयाळू हे असलं पाहिजे. अँड सो डीड माय 3 ब्रदर्स अँड सिस्टर्स. आणि माझ्याप्रमाणे माझ्या सिस्टर्स ज्या होत्या किंवा माझे जे भाऊ होते यांनाही हे सगळे गुण जे आहेत ते वारसाने मिळालेले आहेत. आय हॅड 3 क्लोज फ्रेंड इन माय चाइल्डहुड. रामनद्धा शास्त्री, अरविंदन अँड शिवप्रकाशन. ऑल दीज बॉयज वेर फ्रॉम ऑर्थोडॉक्स हिंदू ब्राह्मण फॅमिली. माझे 3 मित्र होते त्याच्यामध्ये रामानंदा, अरविंदन आणि शिवप्रकाशन हे सगळे जसं म्हणूया कर्मठ अशी परंपरावादी हिंदू ब्राह्मण कुटुंबातले होते. ॲज अ चिल्ड्रन नन ऑफ अस एवर फेल्ट एनी डिफरन्स अमॉंगेस्ट आर सेल्फ बिकॉज आर रिलिजन डिफरन्सेस अँड अपब्रिंगिंग. आणि एक लहान असताना आम्हाला कसं काही आमच्यामध्ये धार्मिक भेद हे जे आहेत ते आम्हाला कधी वाटले नाही. किंवा आमची जी काही आमच्या ज्या वडिलांनी आमच्यावर जे संस्कार घातले होते, आमच्या जे काही जशा पद्धतीने आम्हाला वाढवलं त्या पद्धतीने आम्हाला कधी आमच्यामध्ये भेद हे जाणवले नाहीत. भेदभाव कधी आमच्यामध्ये तो जाणवला नाही धर्माच्या आधारावर. इन फॅक्ट रामानंदा शास्त्री वॉज द सन ऑफ पाखी लक्ष्मण शास्त्री, द हाय प्रिस्ट ऑफ द रामेश्वरम टेम्पल. आता रामानंदा जो आहे तो हा पाक्षी लक्ष्मण शास्त्री यांचा मुलगा होता, जे की रामेश्वरमच्या मंदिरामध्ये पुजारी होते. लायटर ही टूक ओव्हर द प्रिस्टहूड ऑफ द रामेश्वरम टेम्पल फ्रॉम his father. Arvindan went into business of arranging transport for visiting pilgrims. आता जे मित्र होते त्याच्यामध्ये जे पहिला जो होता टेम्पल रामेश्वरमच्या टेम्पलमधला पाहिलं ना आपण, त्यांचा जो मुलगा होता रामेश्वरमला म्हणजेच पाखी लक्ष्मण शास्त्री यांचा रामानंदा शास्त्री हा नंतर त्याच्या वडिलांसारखाच तो पुढे त्या गावामध्ये पुजारी बनला. नंतर अरविंदन जो होतो तो त्यांच्या ट्रान्सपोर्टच्या संबंधात बिझनेस जो होता, जे भाविक यायचे ते भेटायला त्यांना ये जा करण्यासाठी जी वाहतूक लागायची त्यासाठी जे काम जे आहे ते अरविंदन करू लागला. अँड शिवप्रकाशम बिकम अ कॅटरिंग कॉन्ट्रॅक्टर फॉर सदर्न रेल्वे. आणि शिवप्रकाशन हे एक कॉन्ट्रॅक्टर झाले ज्याच्याद्वारे जेवणाचं जे असतं ना, जेवण, नाश्ता, चहा पाणी हे सदर्न रेल्वेसाठी तो देऊ लागला. सो ड्युरिंग द annual Sri Sita Rama Kalyanam ceremony, our family used to arrange boat with a special platform for carry idols of a Lord from the temple to marriage site, situated in the middle of the pond called Ramatirtha, which was near our house. आणि मग ते सांगायच्या की ज्यावेळेस सीताराम कल्याणम सेरेमनी हा जो असायचा त्यावेळेस आमची जी फॅमिली होती, आमचं जे कुटुंब होतं, A.P.J अब्दुल कलाम म्हणतात, ते बोटचं अरेंज करायचे. आता हे बोट कशासाठी असायच्या की जे काही देवाच्या मूर्त्या आहेत त्या टेम्पलमधून जिथे विवाह आहे त्या विवाहाकडे जिथे विवाह होणार आहे तिथे ते नेल्या जायच्या. आणि ह्या सगळ्या ज्या मूर्त्या आहेत
या रामतीर्थ जे अगदी जे तळं होतं, पाण्याचं तळं, त्याच्या मध्यवर्ती भागात जे आमच्या घराच्या शेजारी होतं तिथं नेल्या जायच्या. इवन फ्रॉम रामायणा अँड फ्रॉम द लाईफ ऑफ द प्रॉफेट वेअर द बेड टाईम स्टोरीज माय मदर अँड ग्रँडमदर वूड टेल द चिल्ड्रन इन आर फॅमिली. आणि मग आमच्या फॅमिलीमध्ये माझी जी काही आई होती, आजी होती, आमच्या फॅमिलीमध्ये आमचे जे काही लहान मुलं होते, जे आम्हाला सगळ्यांना, आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्हाला झोपताना त्या स्टोरी सांगायच्या, रामायणाच्या स्टोरी सांगायच्या. आणि त्या स्टोरीज आम्हाला सगळ्या आमच्या आजीकडून किंवा आईकडून आम्हाला ऐकायला मिळायच्या. सो दॅट्स ऑल फ्रॉम द फर्स्ट पार्ट. लुक ॲट द पिक्चर. सो हिअर इज द सेरेमनी विच वी कॉल्ड Sita Rama Kalyanam ceremony. So here is ceremony and they carry the idol of lords. So so this is the ceremony which is. So that's all from my side, the first part. Thank you very much for watching video. For more video, subscribe the channel Avinash Pawar EMRS.